Hello friends, welcome to our YouTube channel. Now in today's lecture we will discuss about the problem solving on the kinematics. Okay, so kinematics मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट रोल आहे म्हणजे प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचे. मग त्याच्यासाठी मी काही एक्झाम्पल्स जे आहे ते सॉल्व्ह करून दाखवते म्हणजे ह्याच्यावरून तुम्हाला बाकीचे एक्झाम्पल्स सॉल्व्ह करायला हेल्प होईल. ओके, सो लेट्स स्टार्ट विथ द प्रॉब्लेम्स. लेट्स स्टार्ट विथ द फर्स्ट प्रॉब्लेम. हा ॲक्सिलरेशन वरती घेतलेला आहे मी. प्रॉब्लेम बघा. अ कार्स speedometer indicates a speed of 30 km per hour and after 10 seconds of time the driver notices the speed is now 90 km per hour. kph म्हणजे किलोमीटरसाठी वापरतात. व्हॉट इज द कार्स ॲक्सिलरेशन. ठीक आहे, एक कारची स्पीडोमीटर आहे, त्याच्यावरती स्पीड जी आहे ती 30 किलोमीटर पर आवर इंडिकेट झालेली आहे आणि 10 सेकंड नंतर ड्रायव्हरने नोटीस केलं की स्पीड हे 90 किलोमीटर पर आवर दाखवते. तर ॲक्सिलरेशन किती झालंय हा विचारला आपल्याला. ठीक आहे, सो लेट्स स्टार्ट विथ द सोल्युशन. बघा इथे मी पहिल्यांदा काय लिहिलंय, ॲक्सिलरेशनला क्वेश्चन मार्क दिलाय आणि नंतर कुठला फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे तो फॉर्म्युला समोर त्याच्या लिहिलाय. ए इज इक्वल्स टू VF minus VI divided by T. VF final velocity minus VI initial velocity divided by time T. ओके, सो दिलेल्या व्हॅल्यू ह्या साईडला बाजूला लिहिलेत मी लेफ्ट हँड साईडला. VF इज इक्वल्स टू 90 किलोमीटर पर आवर. ड्रायव्हरला नंतर नोटीस झालेली वेलॉसिटी किती होती, 90 किलोमीटर पर आवर. ती झाली फायनल वेलॉसिटी. ओके, सुरुवातीला किती होती 30 किलोमीटर पर आवर, तर ती झाली इनिशियल वेलॉसिटी. म्हणून VI इज इक्वल्स टू 30 किलोमीटर पर आवर. आणि ह्या प्रोसेससाठी किती टाइम लागला होता, 10 सेकंद. ओके, सो टी झाला 10 सेकंड. सो ह्या सगळ्या व्हॅल्यूज मागाच्या फॉर्म्युलेमध्ये आपण ठेवले. आता राईट हँड साईडला बघा, फॉर्म्युलेच्या खाली व्हॅल्यू सबस्टिट्यूट केलेत. 90 मायनस 30 डिवायडेड बाय 10. 90 मायनस 30 असतो 60 डिवायडेड बाय 10 आहे तसंच लिहिलंय. नंतर 0 ला 0 कॅन्सल झाला. आन्सर आलाय आपला 6 किलोमीटर पर आवर पर सेकंड. ठीक आहे, सो जे क्वेश्चन मध्ये दिलेले युनिट आहे त्या युनिटचा वापर करून आपण असं सॉल्व्ह केलंय. 6 किलोमीटर पर आवर पर सेकंड इज द ॲक्सिलरेशन ऑफ द कार. ओके, नाव सेकंड एक्झाम्पल. हे इक्वेशन ऑफ मोशन वरती घेते मी. नाव सी, हाऊ फार कॅन अन ऑब्जेक्ट ट्रॅव्हल इन 3.0 सेकंड म्हणजेच 3 सेकंड accelerating at 1 meter per second square forward if its initial velocity is 5.0 meter per second forward. आता फॉरवर्डचा मिनिंग काय आहे इथं खाली मी दिलेला आहे. फॉरवर्ड म्हणजे पॉझिटिव्ह व्हॅल्यू घ्यायचे आहेत आपल्याला. ओके, सो व्हॉट इज द क्वेश्चन समजावून सांगते मी. हाऊ फार कॅन एन ऑब्जेक्ट ट्रॅव्हल इन 3 सेकंड्स. 3 सेकंडमध्ये एखादी वस्तू किती लांबपर्यंत जाऊ शकते म्हणजे आपल्याला डिस्टन्स काढायचं आहे. ओके, ॲक्सिलरेटिंग ॲट 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर. जर त्याचं ॲक्सिलरेशन 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर असेल, इफ इट्स इनिशियल व्हॅलॉसिटी यू इज 5 मीटर पर सेकंड. इनिशियल व्हॅलॉसिटी जर 5 असेल, ॲक्सिलरेशन 1 असेल, तर 3 सेकंडमध्ये ती वस्तू किती लांब जाऊ शकते. तर याच्यासाठी आपण दुसरी इक्वेशन ऑफ मोशन वापरणार आहे. हे इथं दिलेल्या ह्याच्यामध्ये थोडेसे नोटेशन चेंज आहेत पण इक्वेशनचा फॉर्मॅट तोच आहे. D इज फॉर डिस्प्लेसमेंट, V1t प्लस 1/2 AT स्क्वेअर. D म्हणजे डिस्प्लेसमेंट S घेतलाय, UTच्या जागेवर V1 म्हणजे पहिली व्हेलॉसिटी म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी आणि बाकीचं तर काही चेंज ह्या इक्वेशन मध्ये केलेलं नाही. ओके, सो दिलेल्या व्हॅल्यू ज्या क्वेश्चन मध्ये होत्या त्या जागेवर ठेवून द्यायच्यात. इनिशियल व्हेलॉसिटी V1च्या जागेवर मी बघा सेकंड स्टेप ठेवलंय 5, टायमिंग 3 सेकंड आहे म्हणून तिथे ठेवलंय 3 प्लस 1/2 म्हणजे 0.5 असतो. ॲक्सिलरेशन 1 दिलाय म्हणून दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 1 आहे, टायमिंग 3 आणि त्याचा स्क्वेअर कारण फॉर्म्युलेमध्ये T स्क्वेअर आहे. ठीक आहे, हे सगळं सोडवल्यानंतर आपल्याला फायनल उत्तर येणार आहे 19.5 19.5. ठीक आहे, हे मीटरमध्ये असेल 19.5 किंवा त्यालाच खाली आन्सर लिहिताना 1920 हा फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट केलाय. ओके, सो 2.0 इंटू 10⁻1. 10⁻1 म्हणजे 10 ने मल्टिप्लाय करायचा म्हणजे तो 20 मध्ये कन्वर्ट होतोय. सो 20 मीटर हे फायनल आन्सर तुम्ही लिहू शकता किंवा 19.5 हे फायनल आन्सर ठेवलं तरी चालेल.
राईट हँड साईडला मी त्याच्या गिवन व्हॅल्यूज सेपरेट करून लिहिलेत, म्हणजे क्वेश्चन वाचताना ते लक्षात येतील. टाइम 3 सेकंड, ॲक्सेलरेशन 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर, इनिशियल वेलॉसिटी V1 5 मीटर पर सेकंड, आणि काढायचं आपल्याला डिस्प्लेसमेंट म्हणून D क्वेश्चन मार्क. ओके, सो ह्या 2 क्वेश्चन्सच्या ह्याच्यावरून तुम्हाला आयडिया आली असेल की आपल्याला कशा प्रकारे प्रश्न सोडवायचे असतात. सो होप यू अंडरस्टँड दिस. ओके, सो ट्राय टू सॉल्व आणि विल सॉल्व इन द वर्कशीट ऑल्सो. Try to solve the similar problems, practice it, and if you have any doubt, then comment in the comment section. If you have any doubt about any problem, then comment problem in the comment section. I will solve it and explain to you. So like our channel, subscribe it and share it.